मी हा. व्हॉइस कॉल कनेक्ट केला, तो कट झाला चुकून असं. अच्छा. मीच एक्सटेन्शन 11:30च्या आसपास वगैरे आपण बोलता येईल का असं मी ताईला बोललो होतो, हो. समिता ताईला. त्यामुळे आवरून बिवरून बसलो. म्हटलं हो. चला आता दादांचा फोन येईल 12 वाजता, आणि नंतर बघते तर समिता झोपली होती. मग म्हटलं चल मी पण 2 मिनिटं पडते. तर पडली तर झोपूनच गेलो गाठ. ती पण झोपले, मी पण झोपले. आज काही काम नाही, धाम नाही, शांतता एकदम. हो ना. हो. त्यामुळे राहिला. आता उठल्यानंतर एकदम जाग आली. म्हटलं बघते तर तुमचा मेसेज बघितला. म्हटलं लगेच कॉल केला. असं हरकत नाही. समिता ताईला काय सर्दी झाली? हो, भयंकर. काय विचारू नका. कालपासनं नुसतं तिचं अगदी भरपूर, म्हणजे तिला काल घसा खूप दुखत होता तिचा. काल दिवसभर चालूच, वाफ घेत होती, गुळण्या केल्या, ते सगळं करून. पण त्याच्यानंतर मग ते झालं. त्याच्यानंतर आता आज तिला ती डोक्यात ती सर्दी सगळी भरली आहे ना, त्यामुळे ती थकली. तिला म्हणून तिला म्हटलं थोड्या वेळ तू पड, माझं जेवपी होईस तोपर्यंत. तर ती म्हणजे झोपली. मला वाटतं ती येऊन बघितलं, ती गाढ झोपली होती. म्हणून काय, मला 11:15 मला वाटतं मी बघितलं, 11:15 11:30 काहीतरी. तर म्हटलं तुमचा फोन येईस पण म्हटलं पण मी बसले आणि कधी झोप लागली मलाच नाही कळलं. त्यामुळे आराम कारभार, कोणी नाहीये म्हणून बसलोय. असं हरकत. निवांत आहोत. तुम्ही म्हणता ना दादा, निवांत. हो. फारच निवांत होत. असं. आता तुम्ही स्पीकर ऑन केला, दोघांना ऐकता येते का? का समिता हो, ताईला ऐकू येते ना? हो. ओके. आपल्याला असं बोलायचं होतं. होय. काल आपल्या सगळ्या झाल्या गप्पा गोष्टी, परत रात्रीचं चर्वीचंद. हो. त्याच्यावर माझे प्रश्न आहेत दादा, पण ते आता एक दिवस मी माझे प्रश्न विचारीन. कारण ते म्हटलं तिकडे तुम्हाला कन्फ्युजन समिता विचारते की अंजू विचारते. समिताला म्हटलं नको, तू नको विचारूस. मी आता एक दिवस दादांना बसते आणि मी आता दादांचं ब्रेन ट्यून करते. मग ते एका वेळेला एक चेंडू टाका, म्हणजे मला हो, काय ते जादूगार असतात ना, एका वेळेला 4-5 चेंडू, एक वर जातो, दुसरा टाकतो. असं मला जरा खेळावं लागेल नाही तर. नाही, म्हणून तिला म्हटलं नको, तुझं चालू दे, मी माझं च्युइंग नंतर करते. म्हटलं आज आपलं एम्प्टिंग माइंडचं आपण वाट बघतोय. खरंय. असं, कारण हा कायमस्वरूपी मनात प्रश्न असतो की मनात तर विचार असतात, भावभावना असतात, त्याच्यामध्ये परत ते सकारात्मक विचार, नकारात्मक विचार, विधायक विचार, आणि संयोजन नियोजन करून निर्माण झालेले विचार, विना संयोजन नियोजनाचे अचानक येणारे विचार, नियंत्रणात असणारे विचार, नियंत्रणात नसणारे विचार, आपसुकच येणारे विचार, विनाकारण येणारे विचार, वगैरे वगैरे वगैरे, हे सगळे प्रकार तर आपण पाहतो, फील करतो. आता ही नाकारण्यासारखी गोष्ट नाहीये आणि ह्याच्याबद्दल काही दुमतही नसतं. असं कोणीच म्हणणार नाही की विचार नसतात आणि मनात विचार येत नाहीत, जात नाहीत. मग हे जर वास्तव आहे आणि हे जर सत्य आहे की विचार असतात, पण ते कसे कुठून येतात आणि अशा प्रकारे मग ते जातात कुठे, याचा मात्र शोध काही लागत नाही. त्यामुळे मग आपल्याला हे माहित असतं की जरा दुर्लक्ष झालं की किचन मध्ये झुरळ फिरताना दिसतं, कुठून येतं ते माहित नाही. पण आपले सगळे कायच असतात, इकडून असेल तिकडून असेल, किचन ड्रेनेज मधून असेल, बेसिनच्या ड्रेनेज मधून असेल, का गॅलरी मधून एंटर होऊन येत असतील, की टॉयलेट ब्लॉक्स मधनं कुठून तरी येत असतील. पण कळत नकळतपणे ज्या वेळेला झुरळ जमा होतात किचन मध्ये कुठेतरी खालीवर, त्यावेळेला आपल्याला कळतं की झुरळ आले. आणि कसे आले, कुठून आले, त्याचे शोध घेतो तर आपल्याला कधी कधी सोर्सेस सापडतात, पण कधी कधी सोर्सेस त्याचे पण सापडत नाहीत. मग आपण उपाययोजना करतो, येत्या रेघोट्या मारायच्या, मग ते स्प्रे मारायचा, आणि मग
मग काय करायचं, व्हॉट टू डू. मग त्याच्यासाठी उपाय असतात. मग अगं ते हिट मार, ते हिट खूप पॉवरफुल असतं आणि ते मारताना थोडं नाकाला कापड लावून मार, नाहीतर ते परत त्याच्या श्वासाने, त्याचा आपल्या श्वासामध्ये त्याचा वास आला की परत आपल्याला परत सर्दी खोकला इन्फेक्शन होतं. सो मेनी फॅक्टर्स कम्स अलॉंग विथ फॉर अ सिंगल इश्यू अँड इट्स रेमेडी. त्याचा शेवट करण्यासाठी म्हणून झुरळ तर आले, आता झुरळांचं काय करायचं. तर येणाऱ्या झुरळांना थोपवायच्यासाठी सोर्स शोधायचं का आलेल्या झुरळांना मारायचं, असाच प्रकार विचारांच्या बाबतीत असतो. म्हणून उदाहरणं मी, छोटी छोटी उदाहरणं तुम्हाला आज सांगणार आहे. मी तुम्हाला कालपासनं एक तर खूप जड तत्वज्ञान सांगून समिताताईला सर्दी झाली, तुम्हाला सर्दी आधी झाली, त्याच्यावर ती तरली, तुमच्या बोलण्यामुळे ती तरली. नाही तर ती आउटच होती. मला तुमचे दोघांचे मिस्टर म्हणतील की तुम्ही काय काय घोर सर्दी लागली, दुसऱ्याला व्हायरल इन्फेक्शन झालं. कंट्रोल मध्ये आलं तिचं व्हायरल इन्फेक्शन. असं आहे का. असो. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या विचारांच्या पसाऱ्याला अशा प्रकारे आवरायचं, सावरायचं, सजवायचं आणि त्याचा व्यवस्थितपणे नियंत्रित करायचं. त्याचं कसं सेग्रिगेशन करायचं, कसं त्याची अलाइनमेंट करायचं, त्याला आपण हाऊसकीपिंग म्हणतो. तसं काय म्हणजे वेदर इट इज टू बी डेकोरेटेड इन हाऊस, इन शोकेस, शोरूम, or kept in that cupboards, whether it has to be wrapped with something. 1760 प्रकारची भांडी असतात, चांदीची भांडी असतात, त्याला हवा लागली की ती काळी पडतात. प्लास्टिकची भांडी असतात, प्लास्टिकच्या भांड्यांना काहीच होत नसतं, पण चुकून जर का त्या गॅसच्या जवळ ठेवल्या गेल्या तर गॅसची गरमी लागून ते वितळू शकतात. म्हणजे अशा प्रकारे असंख्य गोष्टी आपल्या जीवनाशी निगडीत असतात. त्या सांभाळायच्या कशा, जपायच्या कशा आपल्याला पक्क माहित असतं. आपल्याकडे बाथरूम टॉयलेट ब्लॉक मध्ये प्लास्टिक बकेट्स असतात आणि 4 दिवस झाले, 8 दिवस झाले की त्याच्यावरती कुठेतरी त्याच्यावरती ते रस्टिंग होतं, ह्याचं स्केलिंग होतं, रस्टिंग होत नाही, स्केलिंग होतं. त्याच्यानंतर चिकटपणा जो असतो तो सगळा चढतो, काळसर त्याच्यावर डाग येतात. आतली बाजू असते ती तर बुळबुळीत होते. मग ही आतली बाजू बुळबुळीत होते का, पाणी भरतो आपण त्याच्यात आणि काम झाल्यानंतर त्याच्यामध्ये ते पाणी तसंच राहतं. मग पाणी त्याच्यात तसंच राहिलं की त्याच्यामध्ये ती बुळबुळीतपणाची एक ताम चढते. तिला परत आपण ऍसिड टाकून, साबण टाकून स्वच्छ चकचकीत करून उलट ठेवतो आणि त्याच्यामध्ये तो आंघोळीसाठी वापरला जाणारा मग असतो, तो प्लास्टिकचा असेल तर तो देखील जर का त्या बकेटमध्ये राहिलेल्या पाण्यामध्ये तो पण घंगळत राहिला असेल, पाण्यात भिजत पडण्याची सवय झाली असेल, त्यालाही आपण लावली असेल, तर मग त्याच्यावरती पण तो बुळबुळीतपणा चढतो. मग आपल्या भौतिक जीवनातलं जर आपण बघितलं तर म्हणजे एव्हरीथिंग वी आर कीपिंग इट क्लीन, नीट अँड ऍज पर द रिक्वायरमेंट ऑफ इट्स ओरिजिनॅलिटी. तो कसला धातू आहे किंवा काय पदार्थ आहे, तो त्यामुळे कसा सांभाळायचा ह्याचा आपण विचार करतो. असं आहे. मग अशा सगळ्या ह्या जर भौतिक जीवनातल्या गोष्टी आपल्याला महत्वपूर्ण आहेत, कळतात आणि त्या कशा पद्धतीने ठेवल्यात तर स्वच्छ शुद्ध राहतात, नाहीतर त्याच्यावर कीटाणू ताम चढतो का, त्या पाण्यात भिजत राहिल्या, ओलाव्यामध्ये भिजत राहिल्या, त्याला त्याला मॉइश्चर मिळत राहिलं तर त्या लोखंडी असतील तर सडतात, कुसतात, त्याच्यावर रस्टिंग होतं. हे सगळं आपल्याला कसं पटतं तसं मग आपल्या अंतरंगामध्ये मात्र ही चालणारी जी मनोविचारांची व्यवस्था आहे, त्या विचारांच्या बाबतीत काय आपल्याकडे हे योजना आहे, कशा प्रकारचे काय आपल्याकडे काय रॅक्स वगैरे आहेत की त्याच्यामध्ये आपण ते व्यवस्थित ठेवतो, कुठले विचार आपण त्या शोकेस मध्ये, शोरूम मध्ये ठेवायच्या, कुठले
कुठल्या गोष्टी महत्वपूर्ण आहेत की त्या काळजीपूर्वक रॅप करून ठेवल्यापूर्वी त्याला त्याला गंज आणि ताम चढू नये म्हणून, हवेचा परिणाम होऊ नये म्हणून कशा प्रकारे त्याला आपण रॅप करून ठेवायचं आहे. आणि ही सगळी काळजी आपण आपल्या विचार, भावना काय जे असतील, मनातले संकल्प असतील, विकल्प असतील, योजना असतील, मनाला भेडसावणाऱ्या विचारांचे, कल्पनांचे वादळ असेल, या सगळ्या बाबतीत आपल्या काय अंतरंगात अशी काही व्यवस्था आहे का की व्हेरी सिस्टमॅटिकली वी आर मेकिंग देम असाइन्ड, रॅप, प्रिपेअर्ड विथ नेसेसरी थिंग्स, आणि म्हणून मग आपल्या अंतरंगात अशी छान पद्धतीने त्याची मांडणी, सजावट, व्यवस्था ठेवलेली. गुड थॉट्स, बॅड थॉट्स, प्रोएक्टिव्ह थॉट्स, हे सगळ्याच सुंदर प्रयोजन, नियोजन आणि साठवण शिस्तबद्ध पद्धतीनं झालेली आहे का, असा विचार केला तर आपल्याला लक्षात येतं की सिम्पली वी आर जस्ट कीपिंग ऑन स्टोरिंग अँड स्टोरिंग अँड स्टोरिंग अँड स्टोरिंग इट. मग कळत नकळतपणे जर हे असं स्टोरिंग होत असेल आणि ते मग आपल्याही स्मरणात नाहीये काय कुठं ठेवलंय, काय कुठं ठेवलंय, तर ते कपाटामध्ये ठेवली होती वस्तू एवढं मला आठवत आहे, पण ती कुठं आहे असा शोध घेताना आपल्याला संपूर्ण कपाट खाली करावं लागतं. कपाटातनं सगळ्या वस्तू बाहेर पडतात, ती काय सापडत नाही, ही सापडली, ती सापडली, ए टू वाय पर्यंत सगळं सापडतं. सगळ्यात शेवटी झेड सापडतं. मग ते आपण झेड साठी कपाट उघडलेलं असतं. तर हे असा सगळा मग ह्याच्यामध्ये झालेलं सगळं ऊर्जा, शक्ती, व्यय कळत नकळतपणे ही गोष्ट आपल्याला लक्षात येते की अरे द वे वी आर keeping the things in our inner world, the way they are coming out. मग अशा प्रकारे आपल्याच नजरेविना, दृष्टीविना, लक्षाविना, you did not see but you unknowingly you have kept something somewhere in your house. आणि मग तुम्हीच विचार करता की अरे कसं काय, मला कधी तिथं नेऊन ठेवलं मलाच माहित नाही, पण चांगल्या ठिकाणी, सेफ ठिकाणी ठेवलं तर गेलं, पण पण शोधताना मात्र मला हेच आठवलं नाही की कधी ठेवलं, आणि मला हे आठवेना की मी कधी ठेवलं. अशा असंख्य गोष्टी आपल्याला अनुभवल्या येत असतात. असा हा झाला आपल्या आंतरव्यवस्थेतल्या सद्यस्थितीचा सामान्य स्वरूपातल्या. असं असेलच असंही म्हणता येणार नाही, पण असं असू शकतं असं म्हणता येईल. And very systematically whoever is keeping and he is known to that. जागच्या जागी वेळेवर करायची ज्याला सवय आहे त्याला जागच्या जागी आणि वेळेवर ठेवलेल्या गोष्टी स्मरणात असतात आणि मग त्या वेळच्या वेळी आणि जागेवर मिळत असतात. इकडची चावी तिकडे ठेवली तरच तिचा गोंधळ उडतो, पण चावी ठेवण्याची जागा जर ठरलेलीच असेल तर तर चावीचं ठिकाण माहित असतं आणि ते जागच्या जागी वेळेवर मिळत असतं. असंही असतं. मग आता आला प्रश्न फिरून, आपण अशा प्रकारे आंतरव्यवस्था असू शकते. तर विचारांच्या व्यवस्थेकडे आपण डोकावून बघितलं तर काय ही खरंच काय व्यवस्था आहे. ऍट अ टाइम सो मेनी ऍक्टर्स आर डिस्कस्ड अँड डिसाइडेड इन युअर इनर वर्ल्ड, अँड इन अ व्हेरी फ्रॅक्शन ऑफ सेकंड द थिंग्स आर हॅपनिंग व्हेरी व्हेरी फास्ट. बस एक डोळे म्हणजे डोळे असे बंद करून उघडेपर्यंत आतमध्ये 4-10 विचार चमकून गेलेले असतात XYZ अँगल मध्ये.
तर मग हे असं एवढं गतीने चालणारी जी अंतरंगातील विचारांची प्रक्रिया आहे, या प्रक्रियेला सद्यस्थितीत जर मी 1 मिनिट शांत बसू थांबून बघायचं म्हटलं तर माझं डोकं चक्रावून जातं. आणि मला ह्याची जाणीव होते की अशी ही भयानक स्थितीने चालणारी माझ्या अंतरंगातली धावाधाव, हाऊ आय कॅन सी, मी कसं पाहू शकेन, व्हेरी इम्पॉसिबल. म्हणून whenever people start meditation, simply they close their eyes and within 2 minutes they has to open their eyes and they feel, no, I can't do this, it's too difficult, I can't see that, I can't remain silent for 2 minutes. Really, whether it is possible, असं असं होऊ शकतं का खरंच? असा प्रश्न परवा काही पाहुणे आले होते मुंबईवरून पौर्णिमेच्या दिवशी. परवा तर त्यांनी प्रश्न विचारला, तुम्ही हे सांगताय खरं खूप छान वाटतंय, पण रिअली इट इज पॉसिबल दॅट देर कुड नॉट बी अ थॉट, देअर कुड नॉट बी थॉट. किती आम्हाला ते ऐकतानाच किती छान वाटतंय म्हणाले, पण हायली इम्पॉसिबल, हायली इम्पॉसिबल. आणि आमच्या 2 तास गप्पा झाल्या. 2 तास गप्पाच्या अंती मात्र त्यांना वाटलं की रिअली देअर कुड बी अ गॅप बिटवीन 5 फिंगर्स अँड वी मस्ट try to understand whether really it is possible that there could be a space between 2 fingers. आणि अशा प्रकारे विचारांमध्ये पण एक छोटीशी छोटसा अंतर असूही शकेल, या विचाराला कुठंतरी आकार आला. पुन्हा आपण भेटूया अशी मुंबईमध्ये अशी चर्चा झाली. तर मग अशा अशा रीतीनं या गतिमान स्थितीत चालणाऱ्या या मनोविचारांच्या, भावभावनांच्या प्राप्त होणार, क्षणाक्षणाला प्राप्त होणार ज्ञान आणि त्याचा परिणाम, प्रभाव, त्याच्यातली सत्यता, त्याच्यातली व्हायबिलिटी, त्याच्यातली योग्यता अयोग्यता, खरंच हे ज्ञान आहे का अज्ञान आहे, हे पण प्राप्त ज्ञान परत अज्ञानच आहे की काय, ह्याच्याही पाठी कुठेतरी मनोविचारांचा पगडा, प्रभाव, परिणाम, मनोअहंकार तर नाही ना. कुठेतरी सूक्ष्मपणे मग माझ्या अंतरंगातलाच अहंकार इथे प्रदर्शित होत नाही ना. अशा प्रकारचे मग डाऊट अराईज होणं, निघणं, तयार होणं हे स्वाभाविक आहे. मग ही अशी क्षणोक्षणी चालणारी ही व्यवस्था आहे. या व्यवस्थेमध्ये कुठेतरी निर्विचाराचा क्षण महत्वाचा आहे, ही खूप महत्वाची गोष्ट कळली. स्टॉपेज ऑफ युअर माइंड, आयडलिंग इट, टू ट्राय टू डू दॅट, whether it is possible or not, or it is it becomes automatically with by doing something, असं काहीतरी करायचं की त्याच्यातून ते होतं. म्हणून आपल्याकडचं लहान बाळ असतं, लहान बाळ ज्या वेळेला आक्रोश करायला लागतं त्यावेळेला आपल्या हर तऱ्हेने प्रयत्न चाललेले असतात की या बाळाला शांत कसं करू, पण त्या बाळाला काहीतरी करायला गेलं तर अजून जोर जोरात रडत असतं. त्यावेळेला आपल्या डोक्यात असंख्य विचार येतात, कल्पना येतात. खेळण्या दाखवून त्याला शांत करता येईल का, त्याला त्याच्या आवडीचं चॉकलेट दाखवून करता येईल का, त्याच्या स्वतःच्या अतिशय आवडीचं इंटरेस्टिंग वस्तू असते ती दाखवून त्याला करता येईल का. आणि हे सगळे प्रयत्न करून जर का तो मात्र भोकाड पसरत असेल तर मग त्याला डोळे वटारून दाखवता येईल का, डोळे वटारून कळेल का, मग त्याला समजणारा जड शब्द आहे तो सांगून त्याला त्याला मला शांत करता येईल का. त्याला मनीमाऊची भीती वाटते, त्याला भुबूची भीती वाटते, तर मग ते बघ भुबू आला, भुबू आला, भुबू आला, शांत हो, भुबू आला, शांत हो म्हणल्यावर तो भुबू आला म्हणल्यानंतर त्या डोक्यात एक विचार घुसतो, अरे समथिंग हॉरिबल थिंग आय फील अँड शी इज टेलिंग दॅट शी इज नाव टू इन्व्हाइट दॅट बुब्बू. आणि तो कदाचित सायलेन्स होतो. मग आपल्याला छान वाटतं, आपल्याला काय वाटतं, ओ आय गॉट द सोल्युशन, द वे आय कॅन सायलेन्स माय चाइल्ड. आणि मग अशा प्रयोगातनं जसा आपला कॉन्फिडन्स वाढतो
तसा तसा मग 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 त्या आपल्या बाळाला खाऊ घालायची वेळ येते त्यावेळेला एक एक व्हेरी सिरियस अँड व्हेरी डिफिकल्ट टास्क हाऊ टू गिव्ह हिम द फूड. हा. असतो तो तोंडात त्याच्या घालायचा अवघड. तो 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 घास चघळत नाही, तो गिळत नाही, तो मान इकडं करतो तिकडं करतो. मग कशा प्रकारे त्याला मी खाऊ घालू शकेन? अरे काल तो चिडचिड करत होता त्यावेळेला मी त्याला भुपूची ज्या वेळेला आठवण करून दिली त्यावेळेला तो गप्प शांत बसून त्याने मन शांत झालं होतं. तर आता तो जेवताना जर त्याला आता मी तोच प्रयोग वापरेन आणि त्याच प्रयोगात मग मी त्याला बरोबर खाऊ घालेन. आणि मग सेम वे वी डू द प्रॅक्टिस अँड अगेन वी बिकम सक्सेसफुल feeding him, showing that if he is not going to take the food, the boo is coming. हे अशा प्रकारच्या सगळ्या संस्कारांमधून जसे आपण आपल्या लहान मुलांना वाढवतो तसंच आपल्या मनाची देखील जडणघडण अशा प्रकारे कळत नकळत झालेली असते. त्याला चांगल्या गोष्टी करण्यासाठी म्हणून संस्कार क्षमता शिकवलेली गेलेली असते आणि त्या संस्कार क्षमतेच्या प्रभावामुळे तो गुड थिंग्स, बॅड थिंग्स, गुड डीड, बॅड डीड, what what to do, what not to do, what is good, what is bad, या सगळ्या गोष्टी समजून उमजून तरी आवडीनं समजत असताना बॅड थिंग्स करत असतो, समजून उमजून गुड गुड थिंग्स पण करत असतो. मग ही अशा सगळ्या संस्कारात या व्यवस्थेला आपल्या अंतरंगातल्या हाताळायचं कसं, हा ज्यावेळेला प्रश्न येतो. कारण अशा प्रकारे संस्कार क्षमता शिकवून व्हॉट इज गुड व्हॉट इज बॅड सुंदर पद्धतीची नीती मूल्य नीतीशास्त्र लहानपणापासून आम्हाला आई वडिलांनी शिकवलं की गणपती अथर्वशीर्ष मनाचे श्लोक म्हणायचे असतात, हनुमान चालीसा म्हणायचे असते, सगळं आपलं धार्मिक विचारसरणी असली पाहिजे. व्हॉट इज गॉड वी शुड नो बाय नॉलेज. देव असतो त्याच्यावरती श्रद्धा विश्वास ठेवायचे असते. अशा सगळ्या गोष्टींमधून कंडिशनिंग करून देखील आपण मात्र ज्या वेळेला जीवन प्रवासामध्ये वाटचाल करतो त्यावेळेला तरी मला राग येतो, तरी मला क्रोध येतो होतो, तरी मला ईर्ष्या द्वेष जलन होते. या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला करतात तरी मग प्रश्न उठतो, इवन दो वाय, इवन दो वाय, why so much thoughts are there, why I'm becoming fearful just thinking about something, and it brings a tremendous pressure in my inner world, and it absolutely take me to that state where I can feel that really there is something abnormality in my life at this moment after thinking about something as a fearful thing. हे असं कसं घडतंय आणि ह्याच्यातून हे अशा असंख्य सगळ्या विचारांची निर्मिती कशी होतीये, त्याचा प्रभाव माझ्या जीवनावर कसं काय पडतोय, हे सगळं जेव्हा जाणवतं त्यावेळेला मग आपल्या मनोविचारांच्याकडे बघण्याची वेळ येते. व्हेरी गुड थॉट्स वी डिड अँड व्हेरी गुड वी रिजेक्टेड, very much bad thoughts and bad things we rejected. We tried our level best to be the best in our life by reading the great things, great books, literature, and we tried our level best to maintain or make ourselves as a good being. हे सगळं केलं तरी देखील 100 times we repeatedly read the same thing, whatever we see the puja, prarthana, and then practices so many things. And finally, conclusively, the time came for us to see exactly the inner being, inner world, and inner activities. आणि तेव्हा मग हा जीवनामध्ये आविष्कार घडतो. आपल्याला समजतं की the way being good we did thousands of thoughts and rejected thousands of bad, increased the thousands of good. But
Finally, there is a chunk of those thousands and hundreds in our inner world. Now we has to be empty from all those good, bad, and accepted, rejected, conditioned, taught, believed things in our life. आम्ही विश्वास ठेवून चाललो. आम्ही श्रद्धेनं ऐकलं, श्रद्धेनं समजलं, अनुभवलं नाही पण स्वीकारलं आणि आमच्या अंतरंगाचा ते घटक बनलं. असंख्य गोष्टींचा अशा प्रकारे आपल्या अंतरंगामध्ये हा झालेला व्यापार एके दिवशी ज्या वेळेला बघतो त्यावेळे मग आपल्याला कळतं की भयानक उलाढाल आपण करून ठेवली, पण त्या उलाढालीचा आपल्याकडे ताळतंत्र नाही, आलेख नाही, त्या उलाढालीचा आपल्याकडे हिशोब नाही आणि त्याची उत्तम पद्धतीने केलेली निगा नाही, राखणी नाही आणि आवश्यकता अनावश्यकतेचा आपल्याकडे बोध नाही. आणि तेव्हा मग हा आपल्यामध्ये प्रश्न निर्माण होतो की whether the way our mind is going in something, now we will keep away the good and bad label of our thoughts. पण आपल्या अंतरंगामध्ये अशा प्रकारे निर्माण होत असलेल्या अव्याहत नदीसारखी वाहत जाणाऱ्या क्षणाक्षणाला प्रकट होणाऱ्या या विचारांच्या प्रक्रियेचं काय चाललंय, where it is happening, in which sector, by which procedure it is becoming, it is coming out, whether getting prepared, what is the resource, what is the source, what is the reason behind its germination, its cultivation, its growth. आणि मग तेव्हा ही सुस्पष्टता आतमध्ये स्वच्छ होते की आपल्याला समजलं पाहिजे की आपल्या अंतरंगामध्ये विचारांची निर्मिती होते कशी, कशात, कशामुळे. आणि हा एक सुंदर संशोधनाचा आणि निरीक्षण परीक्षणाचा भाग ठरतो. जेव्हा सूक्ष्म अवलोकन, निरीक्षण, परीक्षण करण्याची आपल्यावर वेळ येते त्यावेळेला आपल्याला काय पाहायला मिळतं ते मी वेगळ्याच उदाहरणांच्या माध्यमातून सांगतो, जेणेकरून तुमच्या हे लक्षात येईल की अशा प्रकारे ही अदृश्य असलेली व्यवस्था चालते कशी बघण्यासाठी अदृश्य दृष्टिकोनातनं, अदृश्य विचाराच्या आधाराच्या माध्यमातून हे कसं समजून घ्यायचं. तर आपण लहानपणी पाहिलेल्या गोष्टीचा आपण विचार करूया. जसं तुमच्या मोबाईल वरती मी एक फोटो पाठवलाय. त्या फोटोमध्ये तुम्हाला दिसून येईल की एक छानशी विहीर आहे. बोलता बोलता तुम्ही बघू पण शकता. तर छानशी विहीर आहे. त्या विहिरीवरती दुसरं चित्र, राहत सिस्टीम. त्या पाण्याचा प्रवाह आहे आणि त्या पाण्याचा साठा आहे. त्या पाण्याच्या साठ्यामधनं एक पवनचक्की फिरतीये. ती पवनचक्की जशी जशी खालून वर येते तशी तशी तिच्यामध्ये संपूर्ण भरलेलं पाणी थोडं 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 पडतंय आणि त्याचे जे पात्र आहे त्याचं, त्या चक्कीवर लावलेली जी भांडी आहेत त्या भांड्यांमधनं हळूहळू पाणी सांडतंय आणि ते पात्र मग चौकोनी रिकाम होतंय. शेवटून दुसरं जर बघितलं तर थोडंसं पाणी त्यातनं पडताना दिसतंय. त्याच्या पुढचं जे दिसतंय बिफोर गोइंग इन द वॉटर अगेन, बिकॉज सर्क्युलरली अगेन इट इज गोइंग इन टू ब्रिंग समथिंग व्हॉटेव्हर इज देअर. आणि तो सगळ्यात शेवटचा उजव्या बाजूचा जे भांड आहे ते चौकोनी, ते मात्र पूर्ण रिकाम आहे. त्यातलं पाणी सांडून झालेलं आहे. दिस इज द स्टेज ऑफ सायलेन्सिंग युअर माइंड.
तुमचं मन म्हणजे एक घटाकाश असल्यासारखं असतं. म्हणजे एक मडकं, हं. एक रिकामं मडकं, एक मडकं आणि त्याच्यामध्ये जे सामावलेलं जे आकाश आहे, त्याच्यामध्ये जे काही आहे, त्याच्यातलं वास्तव आहे. ह्या फिरणाऱ्या चक्राकृती व्हील वरती जशा प्रकारे एक एक रिकामं झालेलं भांड फिरून पुन्हा पूर्ण रिकामं झालेलं पुन्हा गोल फिरून ज्यावेळेला खाली जात आहे, इफ देर इज समथिंग इट विल कम विथ इट. तिथं जर पाणी असेल तर तिथं ते पाणी भरून येईल आणि तिथं काहीच नसेल तर काही भरून येणार नाही. बरोबर. बरोबर. मग अशा प्रकारे ही हे जे राहडगाडग आहे हे असं फिरत असताना रिकामं रिकामं भांड आत खाली चाललंय, मूळ यंत्रणा गोल फिरतीये, त्या मूळ यंत्रणेबरोबर रिकामं भांड आत जातंय, जे असेल ते पाणी त्यात भरलं जात आहे आणि ते फिरून वर येतं. फिरून वर येताना ते काठोकाठ भरलेलं आहे, कुठेही त्याचं पाणी सांडत नाही. लेफ्ट साइडला बघितलं तर इट इज कंटेनिंग फुल्ली with the content what has been digged from that field from the bottom. गोल फिरून येताना गच्च भरलेलं ते रिकामं होतं, गच्च भरलं, भरून वर आलं, थोडस कलतं झालं. हं. गोल फिरताना डायरेक्शन 45 डिग्री वर आल्यानंतर ते कलतं झालं की त्याच्यातून पाणी सांडायला लागलं. काय सांडायला लागलं? खालून जे आलं तेच. बरोबर. पाणी होतं म्हणून पाणी सांडतंय. पुढे जाऊन तेच रिकाम होण्याच्या स्टेजवर गेला, कमी कमी होत गेला आणि परत रिकाम होत गेला, खालून वर आला. आता ह्या चित्रामधली ही जी ह्याच्यामधली ही जी मोशन बघितली, कशा प्रकारे हे फिरत चाललंय, कशा प्रकारे ते राहडगाडगं फिरतं आणि भरून येतं आणि वर येतं आणि रिकाम होऊन जातं. हे जर आपण पाहिलं तर आपल्याला स्पष्ट कळलं की प्रोसेस अशा प्रकारे चालते. जर काही असेल तर ते भरून येतं, ते सांडतं, सांडल्यानंतर ते रिक्त होतं, रिक्त झाल्यानंतर परत काय असेल तर ते भरून येतं. ही प्रक्रिया जशी आपल्याला हे 4-5 भांडी दिसतायत त्याला जोडलेली त्या पवन चक्कीला आणि ती एका स्लो मोशन मध्ये फिरती म्हणून कळतंय की द वे थिंग्स आर कमिंग अँड ड्रॉप डाऊन सांडलं गेलंय. हा अशा प्रकारे in a very speedy condition thought process is going on. तुमच्या अंतरंगामध्ये भाव जगतामध्ये तुमच्या अंतरंगामध्ये विचारांची प्रक्रिया आहे, त्याच्या पाठोपाठ असलेली भावभावनांची प्रक्रिया आहे, हालचाली असतील किंवा हालचाली नसतील, पडून असतील, ते मटेरियल इज देअर बट नो ऍक्टिव्हिटी इज देअर, नो ऍक्शन फोर्स इज देअर, असं आहे. भांड्यांमध्ये सगळ्या वस्तू भरून ठेवलेल्या आहेत, पण अजून त्याचा स्वयंपाक करायला घेतला नाही. पण भांड उघडलं आणि गव्हाचं पीठ बाहेर काढलं, मग त्यात मीठ आलं, पाणी आलं, थोडं तेल आलं, मग मळायची प्रक्रिया सुरू झाली, मग चालू झालं. पण तोपर्यंत पीठ पिठाच्या ठिकाणी असणार आहे. तशा प्रकारे तुमच्या अंतर्जगतामध्ये असंख्य भावभावनांच्या प्रभावानं आत राखल्या गेलेल्या गोष्टी तुमच्या अंतरंगात असतात. तुमच्या जीवनात घडलेल्या असंख्य घटना, गोष्टी, विचारांचे सगळे प्रभाव, परिणाम आणि नोंदी तुम्ही नोंदी केल्या तर तुमच्याकडे नोंदी राहणारच आहे. इफ यू हॅव रिटन समथिंग, इट इज इन युअर बुक बिकॉज ऑफ यू, बिकॉज यू हॅव रोट. तुमचं पुस्तक भरलंय कारण तुम्ही लिहून ठेवलंय म्हणून. ठीक आहे, तुम्ही लिहून ठेवलं तर ते आहे म्हणून ते तुमच्या आठवणीला येतं. समथिंग ॲज अ रेकॉर्ड. सेम वे in your inner parts, so many things from your childhood, from your birth,
as well as you grew, and as well as you can understand, as well as you are known to that, as well as the capacity, understanding, and the capability of your mind and intellect. तुमच्याकडे अशा प्रकारे हे सगळं संघटन करून ठेवलेलं संग्रहण तुमच्या अंतरंगामध्ये असतं. आणि मग त्याच्या त्याच्या जर्मिनेशन टाइम प्रमाणे, त्याच्या त्याच्या ऍक्टिव्हेशन मोमेंट प्रमाणे त्या त्या गोष्टी तुमच्या समोर प्रकट होत असतात. उदाहरणादाखल म्हणून मी सांगतो, त्याच्यावरून तुम्हाला ते कळेल की अशी काहीतरी एक गोष्ट आहे की जी तुमच्या मनाला एक केंद्रीय विचार म्हणून भेडसावते. Somehow something can give you a stress to your mind, and whenever your memory is going in that, only because that is a very impressive thing uh, in your life, and that's why if uh, if that issue can reach to you through a call, तुम्हाला त्या इश्यू मुळे फोन येऊ शकेल, फोन येण्याची शक्यता आहे. असं असेल. उदाहरणासाठी दाखल सांगायचं तर आपण घेतलेल्या एखाद्या कर्ज प्रकरणाच्या अनेक हप्ते थकलेले असतील, 2-3, आणि हप्ते थकलेत म्हणून त्याची विचारणा करण्यासाठी त्याच्याशी कन्सर्न ऑफिसर असतात, ते कर्मचारी असतात, ते दिवसात 4 वेळा आपल्याला फोन करून मुद्दामून जागवण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून आपण लवकरात लवकर ते हप्ते भरू. मग द मोमेंट युअर मोबाईल स्टार्ट्स कॉलिंग, गिव्हिंग यू द रिंग, आता तुम्हाला फोन येण्याची अनेक शक्यता आहेत. असं काही नाहीये की फॉर दॅट सिंगल रिझन युअर मोबाईल कॅन मे रिंग. तुमचे नंबर ज्यांच्याकडे आहेत ते सगळेजण तुम्हाला फोन कधी करू शकतात. त्याप्रमाणे विचार केला तर ओनली नॉट दॅट इज नॉट द रिझन व्हाय युअर मोबाईल कॅन रिंग. पण द मोमेंट द मोबाईल रिंग्स, the inner thing that is very much thoughtfully thought about that issue, एक केंद्रीय विचार म्हणून तुमच्यामध्ये अंतरंगामध्ये पुन्हा पुन्हा त्याच्यावर विचार करून ती प्रक्रियेत राहिलेली आणि अशी ती असलेली एक गोष्ट तुम्हाला तुमचा मोबाईल वाजल्याबरोबर तुमच्या मनामध्ये तो विचार उठतो. आता विचार कसा उठला? अंतरंगामध्ये त्याचं स्मरण होतं, त्याची जाणीव होती, त्याची नोंद होती की एक XYZ कंपनीचा फोन आला तर आपला आज काय उत्तर द्यायचं हप्ता भरण्याच्या संदर्भात. आज तर पैसे नाहीत आपल्याकडे, अजून 15 दिवस तर वेळ काढायचा आहे, वगैरे वगैरे. तर मग इमिजिएटली द मोमेंट युअर फोन स्टार्ट कॉलिंग, दॅट थिंग्स हॅपन इन युअर इनर वर्ल्ड. एक तुम्हाला तो एक तुमच्या अंतरंगात एक भावनिक स्पाइक येतो. दॅट कुड बी and now a fearful moment, what to tell, there is no answer from my end, what to do. अशा असंख्य अशा असंख्य विचारांना जन्म देण्यासाठी तो एक स्पाइक, एक छोटीशी ठिणगी असते, तो एक स्पार्क असतो, एक फिलिंग असतात अंतरंगात, आणि ते इमिजिएटली एक एका क्षणात अनेक विचार निर्माण. आता काय करू, तो फोन घेऊ का नको घेऊ, कोणाला सांगू, उचल आणि बाहेर गेले सांग, किंवा नो रिप्लायच करू का, वगैरे वगैरे वगैरे. घर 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 तुमची चक्की फिरली, आणि आणि त्या फिरणाऱ्या चक्कीत ते सगळं प्रत्येक डबा भरून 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 भरून, आणि पाणी सांडायच्या आत ते चक्कीमध्ये परत घुसलं. अरे पाणी पण सांडू नाही दिलं त्या डब्यात भरलेलं, तर त्याने परत घरा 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 ते पाणी तसंच घेऊन ते परत आत गेलं आणि परत फिरत राहिलं, है की नाही. अशा प्रकारे एक मोशन झाली, आणि त्या मोशन मध्ये your mind was filled with that fearful or that aggressive subject chapter matters, and the way your mind was absolutely filled with that
various thoughts concerned with a single matter, and very easily it was manageable just by picking the phone and then speak whatever is bluntly. Not possible for me for 15 days. So please don't keep on calling again and again. Sure, I'm going to deposit the same, but it does not mean that morning, evening, and three, four times you should call me. The same thing. Please be sure. Don't call me for 15 days. I'm going to deposit in that stipulated time. Okay? Matter is over. Mind is empty. Nothing will happen for 15 days. But but the way I try to uh, reject it by no replying, by keeping it on silence, giving some other reasons through some another person. She's gone here and there. बाहेर गेल्यात त्या आले की मी निरोप देते. त्या आत्ता पूजेला बसल्यात. त्या आंघोळीला गेल्यात. आल्यानंतर सो अशा प्रकारे just it is a cultivation for filling your mind. I am in another way I am telling you how we go on making unnecessary junk material or the mind to make it thousands through hundred म्हणजे काय एक विचाराला एक विचारात 100 विचार निर्माण करण्यासाठी आपण पहिल्यांदा आपण कसा गुंता निर्माण करतो है ना आपण कसा एकाचे 100 करतो हे आपल्याला कळलं पाहिजे मग 100चं एक आणि त्यात एकाचं शून्य कसं करायचं ते तर आपण बघणारच आहोत असं हा तर तर मग अशी ही सगळी गर्दी गोळा करायला आपण अशा प्रकारे कारणीभूत असू शकतो आणि म्हणून मग मनाची स्वैरभरता त्या परिस्थितीमधली आणि मनाची विषय हाताळण्याचा परसेप्शन दृष्टिकोन अशा प्रकारे नाहीतर टू फेस इट और टू गो बिलो 4 पावलं मागं जायचं का मग झेप मारण्यासाठी म्हणजे आता आपल्याला सामर्थ्यानं आपल्याला स्वतःला सावरायसाठी 4 पावलं मागं गेलो का पळून जाण्यासाठी 4 पावलं मागं केलं आपल्याला कळलं पाहिजे विषयापासून प्रवृत्त होणं आणि विषय हाताळणीत अशा प्रकारे आपण आपलं सामर्थ्य क्षीण करून घेणं वगैरे वगैरे हे विषय वेगळे आहेत चॅप्टर्स वेगळे आहेत ते पण द वे द जंक बिकम्स अँड thousands of thousands and hundreds thousands through hundreds and thousands to multi thousands ही अशी संख्या ही आपल्या अंतरंगामध्ये अशी बनण्यासाठी घडण्यासाठी कळत नकळत आपण कारणीभूत आहोत हे आपल्याला समजतं आणि मग ही असंख्यात द्विगुणित होत चाललेली मल्टिप्लाइंग 2 होते 4 झाले 4 होते 8 झाले 8 होते 16 झाले हे सगळं मल्टीलेवल मार्केटिंग आपल्या अंतरंगात फुलत चालल्यानंतर ह्या सगळ्या फुलणाऱ्या विस्ताराला बघितल्यानंतर ह्याचा कसा अभ्यास कसा नियंत्रण आणि कशा प्रकारे काम करायचं तर मग there come a thought that you has to learn emptying your mind. You must know something about idling your mind. You must learn the skill of the thoughtless state of your thoughtful mindness. अशा सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या प्रकारे तुमच्यासाठी ते असं वाटतं की नाही इट कुड बी ग्रेट सोल्युशन हे असं खरंच हे तर मी हे असं अनुभवलं आता तुम्ही ज्या आधी सांगत होता ते असं तर घडलंय माझ्या नाही अनेकांच्या बाबतीत इतरांच्या बाबतीत पण तर really it could be a great solution if really there could be a thoughtless state empty mind where there is nothing so much interesting and so much uh,
practical way and practical thoughtfulness it could be. असा विचार जरी असेल तर अशा प्रकारे एक रिकामं मन असलं पाहिजे. मनाची रिकामी अवस्था असू शकेल असली पाहिजे. हे सगळे शिवणाऱ्या गोष्टी मग आपल्याला त्याच्या प्रायोगिकतेकडे जाण्याच्या दृष्टीनं आवड निर्माण करतात. आवड निर्माण करतात. आणि जेव्हा आवड निर्माण होते, आपल्यासाठी आवड निर्माण होते, त्यावेळेला मग तो आपल्यासाठी सरावाचा अभ्यास पण होऊ शकतो. आणि मग आपल्या सरावाचा अभ्यास जर होऊ शकत असेल तर आपल्यासाठी मग तो त्या धावत्या प्रक्रियेमध्ये त्या रहाटगाडग्या बरोबर त्या गतीनं धावणारं गाडगं महत्वाचं, त्या गतीने धावणारं ते चक्र महत्वाचं का ते गतीनं धावत असताना भरभरून गर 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 फिरणारं भांड महत्वाचं का त्याच्यामध्ये भरून येणाऱ्या वस्तूवर येऊन मग त्या परत खाली सांडल्यानंतर त्या पुन्हा ते रहाटगाडगं गोल फिरून रिकाम्या स्थितीत काही क्षणासाठी it could be a fraction of second of the state of that blank, that materialless state of that thing. ते क्षणभरासाठी का असणार पण भरभरून वाहणारी ती चक्की पवनचक्की हजारो लिटर्स पाणी खेचते आणि टाकून देते. पण त्या पवनचक्कीच्या फिरता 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 जर का मी त्याचा एक स्लो मोशन मध्ये त्याच्या त्या ऍक्शनला स्लो डाऊन करून जाण्याचा प्रयत्न केला तर माझ्या हे लक्षात येतं की when I was trying to see that process, making it slow down for some fraction of seconds, I came to realize that the fulfilled action process of that Pavan Chakki was getting emptied for a fraction of second of that portion, that part of that system. एक त्याच्यातलं छोटस भांड एका क्षणासाठी रिकामं होत होतं आणि it was the really great thing. For a fraction of second it became empty and again went in the depth filled with the water. Overfilledness came out and the fraction of seconds I can feel that it was filled with water. We are simply thinking about a single part of that Pavan Chakki, not the complete process. एक च्या पार्टने एक क्षणासाठी एम्प्टीनेस फील केला, तो आत घुसला, पूर्ण भरला, वर आला, काठोकाठ भरलेला होता, आणखीन वर आला, सांडायला सुरू झाला, आणखीन पुढे आला, पूर्ण सांडला आणि परत कलता झाला, परत आत जाण्याच्या स्थितीत आणि आता पुरता तो पुन्हा एकदा पूर्ण रिकामा झाला. इट वॉज ऍब्सोल्युटली एम्प्टी. स्लो मोशन मध्ये या एका भांड्याचा रिकामा असण्याचा जो भाग आहे तो आपल्या लक्षात आला आणि एका क्षणार्धात तो तेवढ्या एका क्षणामध्ये तो पुन्हा भरला गेला, वर आला, परत रिकामा झाला. आणि मग ह्या संपूर्ण पवनचक्कीवर बसवलेली ही जी काही 6-7 भांडी आहेत, ही 6-7 भांडी अशा गतीनं धावतायत. बट द number one was absolutely blank, went in the ground, in the depth, it was filled. At the same moment, the second number came. The second number
was emptied, and immediately it went in the depth, and the third one came, it was emptied. The way the first, the second, the third, the fourth, the fifth was emptied, while you are observing as a witness, the the emptying state of first was followed by immediately the second, and the same emptied condition was there in the next second fraction of second. The third came, the fourth came, the fifth came, the sixth came, again the first came, and for few seconds you could observe that in a very slow motion I could see that the first, then the second, then the third, then the fourth, then the fifth came, again the first came. But what I was observing, that the first was emptied, the second was in the next moment was emptied, fifth up to fifth it was emptied, again the first came, and the way I could see that there was emptied state of first to fifth circularly. This could be the great observation of that complete process of Pavan Chakki, which gave me the idea about how a complete process of thoughtfulness can be observed when it is going in thoughtlessness state every time. आता आपल्या फिरून आपल्या मनोविचारांकडे येऊया. आपण डोळे बंद करून शांतपणे बसतो आणि मनातल्या अंतरंगाला न्याहाळतोय. त्यावेळेला अंतरंगाला न्याहाळत असताना मनामधल्या असतील तर त्या विचारांच्या, नसतील तर त्या नसण्याच्या अवस्थेला आपण तटस्थपणे पाहत असतो. आपण डोळे बंद करून बसल्यानंतर ध्यान करत असताना ध्यानामध्ये असंख्य विचार येत असतील तर त्याही असंख्य विचारांना आपण तटस्थपणे जेव्हा पाहण्याचं काम करतो, त्यावेळेला फिरणाऱ्या पवनचक्कीतून खालचं पाणी उचलून ते आणखीन एका अप्पर स्टेजवर टाकण्याचा सदहेतू बाळगून तयार केलेली पवनचक्की अंतरंगामध्ये असलेल्या त्या पाण्याच्या साठ्याला उचलून वर आणून ती पुढच्या प्रक्रियेमध्ये टाकण्याचं काम करत असते. एके ठिकाणावरून दुसरीकडे टाकण्याचं काम करत असते. पण या प्रक्रियेमध्ये एक क्षणाला तिच्या एका नेमक्या ठिकाणी ती पवनचक्की रिकामी असते. मग जर तुम्ही ऍब्सोल्यूट ऑब्झर्वेशन करत असाल तर तुम्हाला प्रश्न विचारला का त्या पवनचक्कीला तुम्ही पाहत असताना तुम्हाला ती भरलेली दिसली का रिकामी दिसली, तर एका सर्टन स्टेज वरून तुम्ही हे ऑब्झर्व केलं की इट वॉज कॉन्स्टंटली एम्प्टिंग. एका सर्टन स्टेजवर बघितलं तर इट वॉज कॉन्स्टंटली फिल्ड विथ वॉटर. एका सर्टन स्टेजवर बघितलं इट वॉज कॉन्स्टंटली फील्ड नेक टू नेक. एका सर्टन लेवलवर बघितलं इट वॉज कॉन्स्टंटली फॉलिंग डाऊन. एका सर्टन स्टेजला बघितलं तर इट वॉज कॉन्स्टंटली वॉज गेटिंग एम्प्टी. एका सर्टन स्टेजला बघितलं तर इट वॉज कॉन्स्टंटली एम्प्टीड असं आपल्याला दिसलं. तर मग या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ही पवनचक्कीची प्रक्रिया जशी घडते तशाच प्रकारची विचारांची प्रक्रिया आपल्या अंतरंगात घडत असते. भावभावनांचे छोटे मोठे उद्रेक होतात. सहज एखादी बेल वाजत असते, मोबाईल कॉलिंग रिंग वाजते. रिंग वाजल्याबरोबर आपल्या अंतरंगामध्ये एक भावतरंग उठतो.
सगळं शांत स्वरूपात असलेल्या त्या अंतरंगामध्ये एक भावतरंग जागतो. त्याच्यामधून तातडीने ती चक्की फिरते. त्यात फिरलेल्या चक्कीमधनं एक विचार जागा होतो. त्यांचा फोन असेल, त्याच्यावरती 3 नाही 10 विचार निर्माण होतात की असं उत्तर देऊ, तसं उत्तर देऊ, असं बायपास करू, तशी पळवाट काढू. हे चक्कीवरची सगळी भांडी अशी भरभरून येत आहेत, पण ते रिकामी होत आहेत, परत फिरून येत आहेत, रिकामी होत आहेत. इट इज नॉट मीन दॅट युअर माइंड इज फिल्ड विथ थॉट्स. युअर माइंड इज कॉन्स्टंटली मेकिंग थॉट्स. जस्ट प्लीज राईट. हा हो द्या. Your mind is constantly making thoughts, very in a very fast manner. The process is going on, but nothing to worry about, because every thought is having its start and its end. If you are observing its whole existence of being a thought, you are not if you are not observing its end, so naturally you will feel they are full of thoughts. But so many grasses are growing on your ground. Some grasses are having their life. Some grasses are having their death. They are becoming dead. But constantly there are grasses on your ground. So you are saying, my land is filled with grasses, filled with leaves, and no there is no endfulness to those gracefulness. अशा प्रकारे सगळं हिरवगार माझं शेत सगळं नुसतं भरून गेलेलं आहे गवतानं. मग जेव्हा तुमच्याकडे एक दृष्टिकोन येतो की ह्या प्रत्येक गोष्टीला सुरुवात आहे, शेवट आहे, आणि मला त्याच्या सुरुवात आणि शेवट या सगळ्यांना पाहताना क्षणोक्षणी मला हे दिसतंय की एव्हरीवेअर देर इज अ पॉज, maybe for a fraction of seconds, and I could be able to grasp that pause. That is emptiness of your mind. Somehow it is giving a space, showing a space in between its start and end. आणि मग शेकडो विचार, असंख्य विचार या सगळ्यांच्या निर्मितीच्या बुडाशी प्रत्येक विचाराचा एक अंत आहे, आणि तो अंत नथिंगनेस आहे. The idea of observing your life practically, thoughtfully, the suggestive ideas how it should be, कशा प्रकारे बघायचंय, तटस्थपणे बघायचंय, कशा प्रकारे बघायचंय, साक्षी होऊन बघायचंय, कशा प्रकारे त्रयस्थपणे बघायचंय, काय अँगल आहे, कशा प्रकारे बघायचंय, नॉन जजमेंटली. बस 3-4 things are very much important. The way you observe them, you can see its emptiness one by one. Maybe at a time so many thoughts could be there. असं नाही घडत की तुमच्या मनात एका वेळेला एक विचार असतो, मग तो गेला की दुसरा येतो, मग त्या दोन्ही मधली एक फट आपल्याला दिसेल, तर एकाच वेळेला असंख्य विचार असू शकतात, असंख्य हालचाली असू शकतात. पण प्रत्येक हालचालीचा मात्र आपला एक सुरुवात आहे, तसा आपला एक शेवट आहे. जेव्हा तटस्थपणे पाहतो त्यावेळेला
कळतं आपल्याला की अरे अशा प्रकारे एक झुरळ दिसलं, पण तटस्थपणे पाहिलं, 10 झुरळ होती पण तटस्थपणे पाहिलं, केअरफुली त्यांच्याकडे लक्ष दिलं, त्यावेळेला लक्षात आलं की एक झुरळ असं चालत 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 त्यातलं एका विशिष्ट ठिकाणावर येताना दिसलं. त्याचा तो सोर्स मला कळला. तो कुठून येतोय, कसा येतोय. मुंग्यांची रांग दिसली, शेकडो मुंग्या दिसल्या, पण रांगेचं निरीक्षण करतानाच एका मोमेंटला लक्षात आलं की अरे छोटस होल आहे, या होल मधनं असंख्य मुंग्या येतात जातात. द वे यू कुड रिअली नो द सोर्स फ्रॉम युअर धिस प्रोसेस इज वाइडली हॅपनिंग. एवढा मोठा प्रकार जो काही कळतोय, 60-80,000 थॉट्स अ डे, बट फ्रॉम वेअर दे आर कमिंग, कशामुळे घडतात आहेत आणि कुठून येतात आहेत. मी सुरुवातीला बोललो होतो तसे, कशामुळे घडतात आहेत आणि कुठून येत आहेत. A simple, calm, quiet, attentive, stable observation, few vision of your inner world give you the knowledge about the complete program, complete process of happening of thoughts, its becoming, its growth, its maturity and its end. त्याच्या प्रत्येक एक सेकंद हो हो. you are not doing nothing to that, nothing to worry about, not doing anything that we say you are doing nothing. आणि या अशा तटस्थपणे सूक्ष्म अवलोकन, निरीक्षण, परीक्षण करण्याची साक्षी होऊन, ऍज अ विटनेस कॅन ओनली डू, अ डूअर can't do that. A doer can't do that. A doer will be somehow in that sense to understand something, know something, analyze something, judge something, then decide something, then draw it as a decision, and then keep it in mind again as a new knowledge, something about the way your process of thought is absolutely active in various angles that you can't judge or observe the moment of emptiness of your mind. So you have come to realize that it is a process. hmm, at every moment, the process is happening. You are taking that burden out. When you are putting 1 cup of water in it, then you are adding sugar, and then all the process, then you are making a cup of tea, and then again you are going washing it, keeping it in such same manner properly, clean it, now it getting dried, and then again in the afternoon you are doing the same thing. But here in your mind process, hundred of things are coming, and they are in process. Different type of items you are preparing. Something is for eating, something is for something. आणि अशा प्रकारे तुमच्या मनात येणाऱ्या असंख्य गोष्टी बनवण्याच्या प्रक्रिया या एका विशिष्ट पात्रात विशिष्ट पद्धतीनं घडतायत. आणि मग ह्या घडण्याच्या प्रक्रियेमध्ये सतत तुम्ही पात्र कसं रिकामं करणार, कधी रित करणार, त्याला कधी घासून पुसून ठेवणार, कधी ते वाळणार, कधी दुसऱ्यांदा प्रयोग करणार. मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये
मग तुमच्या बकेट्स पडून राहिल्या, त्याच्यात पाणी तसंच राहिलं, त्याच्यामध्ये मग सडक पडून राहिला, मग तो बुरसटला, तो गुळगुळीत झाला आणि बस इकडून तिकडून भिंतीला बिळं पडली. त्या बिळांमध्ये बस मुंग्यांनी वारुळ केली. खायला त्यांना इकडून तिकडून पदार्थ उचलून नेऊन ठेवता आले. तुमचं सगळंच ओव्हरऑल दुर्लक्ष झालं. मग त्या दुर्लक्षामध्ये तुमच्या सगळ्या टॉयलेट ब्लॉक्स आणि ड्रेनेजेस, बाकी सगळीकडे सगळी अस्ताव्यस्तता, कचराकुंडी झाली. ती निर्माण झाल्याने त्याच्यातून मग ते झुरळ तयार झाले. ते सगळे घरभर पसरले. कुठेतरी गावाला गेला तर रेल्वेने प्रवास केला, त्या लाकडी बेंच मध्ये ढेकणं होती, ती सगळी तुमच्या सोबत आली. ते कपड्यांबरोबर आले ढेकणं, तुमच्या घरात घुसली. ती सगळे बेडमध्ये घुसली, इकडं घुसली, तिकडं घुसली. द वे दॅट जंक प्रोसेस हॅपन. आता डोक्याला हात लावून बसायची पाळी आली. हे ढेकणं मारू का झुरळ पळू का त्या उंदरांचा नायनाट करू की काय करू? एक एक व्हेरी अवेअर. हा हा काय ग? हॅलो. हॅलो. आणि बोला. अशा प्रकारे आपल्या झालेल्या दुर्लक्षित प्रदेशाचे परिणाम आपण बघितले. आपण राहतो त्याच ठिकाणी, त्याच परिसरामध्ये केवळ दुर्लक्ष दिलं. एक 8 दिवस गॅलरी उघडली नाही. गॅलरी उघडून बघितली तर कबुतरांनी घरटा बनवला, अंडी घातली, हागून घाण करून ठेवली गॅलरी. उदाहरण झालं. हा. तर तर अशा प्रकारे मग जर हे आपल्या घराच्या बाबतीत होऊ शकतं, तर मग आमच्या अंतरंगाच्या बाबतीत का होणार नाही? हा. बरोबर. त्या तिथं का कचरा नाही साठणार? त्या तिथं का दुर्गंधी सुटणार नाही? अवश्य सुटणार. का तर बस तुमच्याकडे ती एक दृष्टिकोन नव्हता. Everything was coming, just you was feeling it, whether you have thought of somehow how it should be assigned, prepared, kept, and then how far perishability of its existence and the reaction actions of its own qualities, की ते कुजणार आहे, सडणार आहे न कळत. ते 2 तासाने असेल, 10 दिवसांनी असेल, पण ते जर असं आहे तर मग त्याच्यासाठी आम्ही काय केलं? आणि म्हणून आम्हाला जर हे समजून आलं की अशा प्रकारे वेळच्या वेळी जागच्या जागी सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, तर हा मनाच्या प्रक्रियेत चालणाऱ्या विचारांना अवलोकन करण्याचा, निरीक्षण परीक्षण करण्याची जी जबाबदारी आहे ती अव्याहतपणे आपल्याला कशी करता येऊ शकेल, जेणेकरून त्याच्यातून व्हेरी टाइमली ऍट द राईट मोमेंट आम्हाला ते असाइन करता येईल, जेणेकरून नंतर त्याचे रिफर्केशन्स आहेत, रिफ्लेक्शन्स आहेत, रिॲक्शन्स आहेत, हे आम्हाला अनुभवायला लागू नये. म्हणून ही वेळच्या वेळीची रिक्तता आपल्याला जमली पाहिजे. मग ह्या एम्प्टीनेसच्या व्हॅल्यूज काय आहेत, इम्पॉर्टन्स काय आहे, प्रोसेस काय आहे, ही आपल्याला समज. इम्पॉर्टन्स कळला तर वी कॅन कॉन्सन्ट्रेट ऑन दॅट प्रोसेस. अदरवाइज it is very easy. Just keep a heat with you. Whenever you see Zora, you can spray them. Oh, I have made them all dead. Very good. You have learned to that. But why you cannot become more clever and know the skill so that they won't come. मग हे एक आणखीन पुढचा प्रगत विचार आहे. त्या प्रगत विचारानं तुम्ही त्या प्रक्रियेत जाऊन समजून घेण्याचं, म्हणतात झुरळ कशामुळे, मुंग्याचं वारूळ कशामुळे, काय त्याला मिळतंय काय म्हणून तो तिथं राहतोय,
तो तिथं एक प्रकारचं गारावा ओलावा मिळाला की मग त्यांना ते घर बनवण्यासाठी मुंग्यांना एक विशिष्ट चांगली जागा होते, ती स्वच्छ राहिली, कोरडी राहिली, हवेशीर राहिली की मग त्या ठिकाणी ते येत नाही. कोंदटपणा आला, बंदिस्त पणा आला, ओलावा आला, मॉइश्चर आलं की त्या ठिकाणी त्यांना राहायला पोषक वातावरण होतं, म्हणून ह्या गोष्टी घडतात. अशा प्रकारेच आपल्या अंतरंगात विचारच का बनतात ह्याचं आपल्याला मूल्य महत्व जेव्हा लक्षात येतं की त्याला पोषक वातावरण मिळालं, एन्व्हायरमेंट, सुटेबल एन्व्हायरमेंट, आणि आणि त्यानंतर हे आपण कशा प्रकारे 60-70 हजार विचार दिवसभरात घडत असतील तर त्या चक्कीने फिरवलेलं पाणी जर का फिरून वर आल्यानंतर कुठंतरी पुढे जाण्यासाठी व्यवस्था नसली असते तर त्या चक्कीच्या गरा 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 फिरून खालून पाणी उपसलं, वर आणलं आणि वरून परत खाली टाकलं तर काय घडणार आहे? जस्ट द सेम थिंग इज रिसायकल्ड देअर ओनली. तेच पाणी वर आलं आणि ते तिथंच पडलं, तेच वर आलं आणि ते तिथंच पडलं. neither that process gave any advantage and neither through that process the emptiness was experienced. Only the stress and strain became just by picking up the thing and dropping it down again and again. तर मग अशा प्रकारे या मनामध्ये होणाऱ्या या अशा विचार प्रक्रिया आहे, त्यात पवनचक्कीने कसं सुंदर काम केलं की जमिनीतलं खालचं पाणी विहिरीतलं उपसलं आणि शेतीसाठी पुढं पाठवलं. तशा माझ्या मनात निर्माण झालेल्या विचारांचे हे जे प्रोसेस आहे, जस्ट टेम्पटिंग इज क्वाइट, इवन दो easiest way, but very knowingly how the emptiness should happen. It a very clever thing, wise we can say. कारण कारण हे हुशारीचं काम आहे की हे सगळे एम्प्टिंग होत असतानाच त्याच्यामध्ये झट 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 पटकन पटकन तुम्ही युजफुलनेस सार ज्याला म्हणतो आपण, युजफुलनेस, युजलेसनेस याच झालं. इवन दो some we say it recycling and we say trashing, की बस आता सगळे कागदाचे तुकडे कागद गोळा केले असतात, कामाचा नाही कामाचा काहीतरी लिहिलेलं आहे, सांभाळून ठेवला, घडी मारून ठेवला, आता कामाचा नाही पक्का झाला, चिंध्या केल्या बारीक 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 आणि गेल्या ट्रॅशला. सो द वे एम्प्टिंग शुड हॅपन. You are not just one paper is coming, you are keeping it right. One paper is coming, you are in left, you are saying I am emptied, but you are keeping in right and keeping in left. Some messages are there in it, and time will come in the left again you will get that. So how you can say you are just emptying? So now there is no paper in front of me, in my hands, असं म्हणून चालणार नाही. तर हाऊ द एम्प्टिंग शुड, इट अ क्वालिटेटिव्ह एम्प्टिंग इट शुड. त्याच्यात उत्सर्जन विसर्जनाची पण प्रक्रिया झाली पाहिजे. त्या उत्सर्जन विसर्जनाच्या प्रक्रियेतून झालेलं हे जे रितेपण आहे, ते रितेपण कसं असणार? मग अशा प्रकारे ते स्वच्छ शुद्ध लख्ख क्षणभरासाठी झालेली ती गोष्ट पुन्हा पुढच्या क्षणामध्ये पुन्हा ती भारून जाणार आहे. आणि मग कशाने तरी भारून जाणार आहे, तर मग पुन्हा ती क्षणभरासाठी रिकामी होणार आहे. मग अशी क्षणभरासाठी जी रिकामी झालेली गोष्ट कशा कशाने जर भरून राहणार असेल क्षणाक्षणाला, तर मग तो खालीपण जो आहे, दॅट एम्प्टीनेस, हाऊ इट शुड बी? इट शुड बी लाईक भरा हुआ खालीपन. इट शुड बी लाईक भरा हुआ खालीपन. emptiness like a fulfillness. एक रिकामेपण
पण भरून उरलेलं रिकामेपण असलं पाहिजे. अच्छा. भरा हुआ खालीपण. हा अच्छा. ऐसा खालीपण, काही जगण्याला काही अर्थ नाही. आता बस मी चांगलं विचार करायचं सोडलं, वाईट विचार करायचं सोडलं, आणि असं आता मी बस असं एक एकाकी एकटेपण मला तर असं जगण्यात पण माहित नाही का ते हे हम्म. खायला उठतं माझं असं रिकामं मन मला. बरोबर. मला लोकांवर राहायची सवय होती, हे होतं ते होतं असं होतं, आणि पण आता हे हे असं रिकामे पण अर्थ काय ना मग जगण्याला. रंग बघायचे नाही, रूप बघायचे नाही, हम्म. चव बघायची नाही, सुगंध घ्यायचा नाही, आणि मग चांगले विचार नाही, वाईट विचार नाही. मग हे मी करतोय काय मग हे? हा रिकामं डबडं हे हलवायचं नाही. बरोबर. मग काय या रिकामेपणाला अर्थ आहे का? अशा अशा निरर्थक रिकामेपणाला काय अर्थ आहे? पण जर तो रिकामेपणा असा अर्थपूर्ण असेल, ओके. you are filled with the bliss, you are filled with the peace through that emptied mind, empty emptiness of your mind. Maybe it is becoming fraction by fraction, moment by moment, thought by thought. असं नाही. रिकामं म्हणजे मन असं रिकाम आहे की त्याच्यामध्ये काहीच नाही, काही विचारांचंच वर्दळ नाही, येणं जाणं नाही, काहीच नाही, असं नाही. तर मग कसं? तर असं भरावा खाली पण. सो ड्यू टू due to that experience of emptied condition of your mind, you are experience the single moment, a fraction of second, you experience a super blissful, peaceful condition of your inner state, and you are filled with that pleasure while the mind is filled with thoughts, and very systematically the process is going on, and thoughts are coming, thoughts are going, every thought is taking its own pause of ending, and you are filled with joy for that fraction of second emptiness of your single thought, which gave you a pleasure of single second, single second of blissfulness. आणि अशा प्रकारे the the emptiness is filled with pleasure, and the process is going on. So how you can say there is no thought, there is no emotion, there are no actions, and how I can say my mind is empty? It is it is a playful process where you are feeling the ending point of that single thought. You are feeling the ending point of that emotional state in your inner being, and whole things are happening in your inner parts, and you are in that bliss that there is always an end to every action, every reaction, every thought, and every emotional thing in my inner world. So very blissfully I am in that peace, that in that whole process of merry-go-round of that Pavan Chakki, I'm having the bliss, I'm having the peace. Even there are full of actions and reactions. आता तुम्ही बोला. छान सांगितलं दादा. असं म्हणजे अशा छान रिकाम झालेलं मन किती भारी असेल ना, नो विचार. हो खरंच आहे. Not at all. It will never happen. And don't expect that भयंकर thing in your life. हो, तो टोटल एम्प्टीनेस म्हणजे जो फार हे असतो. मला फार छान कळलं आता कळलं मला. आणि मधला एक काळ होता दादा, म्हणजे मला असं वाटायचं हे मेडिटेशन वगैरे सुरू केल्यानंतर मला असं वाटायचं, म्हटलं हो एम्प्टीनेस, पण तो एम्प्टीनेस सुद्धा मला कधी असं वाटायचं की असं मध्ये असं लो वाटायचं. मग मला कळायचं नाही तो एम्प्टीनेस असेल तर मला आनंद तो फील झाला पाहिजे ना, तर मग तो का होत नाही, त्याचं उत्तर मला आता मिळालं दादा. मिळालं मला ते. ही परिपूर्ण होशपूर्ण स्थिती आहे. आणि बेहोश जर झाला माणूस, त्याला हलवलं, अरे त्रिभुवन हालत नाही, डोलत नाही, अरे व्हॉट ग्रेट एम्प्टीनेस इज नो, बट देयर इज अनकॉन्शियस स्टेट. सो इन अ कॉन्शियस स्टेट
within the absolute traffic of your thoughts, you should be able to feel that emptying moment of every second and every action, every reaction, every thought, every emotional process. मग बरोबर चालू दे ना, पवनचक्की तर चालूच आहे. असं बरोबर असं अशा प्रकारे आपल्याला हे it is a constant process happening in your inner parts, in your inner world, and in a in that perception you can feel that emptiness individually. तुमच्या लेवलवरती असलेला तो अनुभव असेल. बरोबर आणि तुमच्या समोर ते सगळं महायुद्ध तुमच्या अंतरंगात चाललेलं असतं. आणि मग ते महायुद्ध म्हणण्यापेक्षा महाभारत म्हणूया. तर मग तर मग ते महाभारतामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही असं ऍज अ विटनेस छान बघू शकता. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा भरावा खालीपण जो आहे तो तुम्ही म्हणलं तर महाभारत चालू आहे, म्हणलं तर यू आर इन नथिंगनेस. बरोबर हा म्हणजे महाभारत आहे म्हणजे नथिंग हरवलं का? नाही, नथिंग इज देअर, वेर but it is observing as a third, as a witness, constantly as a the whole being. सगळ्या चालू घटना घडामोडी आहे की नाही, बरोबर घडामोडी मोडीत काढायच्या का? नाही तर घडामोडी चालू असणार. मग चालू. घडामोडींना बघण्याचा दृष्टिकोन विकसित झाला, घडामोडीमध्ये कमालीचा बदल घडणार हे नक्की आहे. बरोबर असे तुमच्याकडे वन बाय वन जर थॉट येत राहिले, अ थॉट इज कमिंग, देन यू आर थिंकिंग इन ऑल डायरेक्शन ऍस्पेक्ट्स ऑफ दॅट इश्यू, व्हाय द थॉट अरोज्ड. आणि मग त्याच्यावरची ती प्रक्रिया पूर्ण. हे किती छान आहे ना, की हो तुमच्या खरं मनात एक विचार आला एका हा विषयीचा, मग त्या विषयाला घेऊन तुम्ही साकल्याने सर्वार्थानं चर्चा केली अंतरंगात, प्लस मायनस त्याच्या कॉज ऍक्शन्स, मग त्या चौफेर त्याला बघितलं आणि मग तुम्ही एका कन्क्लुजन वर आला. धिस कुड बी अ डिसिजन फ्रॉम युअर इनर पार्ट. दॅट डिसिजन केम विथ अ व्हेरी पॉवरफुल कंडिशन. आणि तुमच्यासाठी त्या विषयाचा एंड झाला. मग त्या विषयाचा एंड झाला की हे सगळं केलेलं जे काही रॅम्स मेमरी मधलं तुमच्या जे काही हा सगळा चिवचिवाट होता किंवा चरविचन होता किंवा चिविंग होता असं म्हणूया आपण, हे सगळं तुम्ही ट्रॅश मध्ये टाकलं. आणि आता तुम्ही फक्त काय घेतलं सोबत, असं द वे ओव्हर द इश्यू आय थॉट for some 2 minutes, 5 minutes, then came to the conclusion, and then I took that essential thing as a decision, and then I have thrown all that chewing behind. आणि मग मी काय पकडलं, फक्त मर्म पकडलं. बरोबर मग अशा प्रकारे आपण काय होतं की घटना घडते, अशी घटना घडली, मग तसं झालं, मग तसं झालं, मग असं झालं, मी धावपळ केली, मग ते झालं, मी ह्याला फोन केला, त्याने आला, मग तो असा धावून आला, ऐकला. अरे कशाला सांगताय? दवाखान्यात गेलो, मग त्याने बीपी चेक केलं, मग ते सगळं, मग डॉक्टर म्हणाले यू आर ओके. सांगा ना मर्म, संपला विषय. सो आय वॉज ओके. देवर वॉज नो अप डाऊन ऑफ एनी, इवन no blood pressure up down even though, but I was feeling that somehow there could be a heart attack, and so असं झालं होतं. इट्स ओके. पण फायनल काय? फायनल डॉक्टर म्हणाले तुला काय झालं, जा घरी तर झोप. ऍसिडिटी झाली असेल, उगाच आपलं उठतो येतो, माझ्याकडे 300 रुपये वाया घातले, तू येऊन जा. तर कन्क्लुजन इतकं थोडंसं असतं की नाही. पण मग हा सगळा जो पसारा असतो ना, हे सगळं च्युइंग असतं, ते सगळं च्युइंग आपण त्याचा एक गोळी बनवून आपण सांभाळून ठेवतो. मग it becomes like a knowledge, and it becomes as an experience or something, whatever maybe. तर मग the emptying process give you the idea how to throw those things which are really useless, and again we are keeping it as a knowledge, information or experience. है ना, मार फुली त्याला, लात घाल त्याला, दे हाकलून. च्युइंगम करायचं नाही, त्याचं च्युइंगम करायचं नाही, च्युइंगम करायचं नाही असं. तर मग हा एक सराव आहे ना.
त्या बरोबर. पद्धतीने तुम्ही जगायला लागलात की मग तुम्हाला समजतं की अरे असं असतं, हे सगळा काटाकूट फेकून द्यायचा, कात्याकूट द्यायचं टाकून, खरंय. आणि सगळं मस्त ते फर्स्ट क्लास मसाला पान म्हणून तोंडात घातलेलं चावून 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 त्याच्यातला अर्क, त्याचं सगळं छान चव असते ती अशी घेऊन एक्सपिरियन्स घ्यायचा, स्वतः टाकून द्यायचा. बरोबर. मग सगळ्या धर्मशास्त्रांमधून, सगळ्या तत्वचिंतनांमधून हेच महत्वाचं असतं की तुम्ही सार घ्या, चोथा टाकून द्या. बरोबर. दुर्दैवानं आपल्यासाठी चोथा महत्वाचा झाला का मग आपण सार सार गिळायचं राहतं खरंय. आणि चोथा चघळत बसतो. मग चोथ्याचा परिणाम असा होतो की तोपर्यंत त्याच्यासाठी आपल्याला चरविचन करावं लागतं असं. तर अशा ह्याच्यातून एम्प्टिंग माइंड इज अ प्रोसेस. Very calm, quietly, attentively, you can you can observe it as a study for 5-10 minutes. What we say meditation for 5-10 minutes you can do. Then you come to the skill. Technically you do it. Technically you try to be here, try to be here, try to be here. Then technically you come to realize the process idea. Then slowly you come to know how the thought arises, why the thought arise, हे विचार कसे बनतात, कशामुळे बनतात, कशामुळे निर्मित होतात, आणि त्यांना पाहायचं कसं. तर पाहता पाहता त्यांना पाहता पाहताच त्यांची शिडी करून तुम्ही तुमच्या अंतरंगात आणखीन खोल जाता. अंतरंगात खोल गेल्यावर कळतं की अरे हे असं, द वे इट हॅपन्स, अशा प्रकारे घडतं. त्याला कारण हे ते मुळात अशा गोष्टी आहेत, त्या मग अशा जन्म घेतात, असं बनतं असं. ओके, तर मग अशा प्रकारे त्याला पाहायचं आहे. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक वेळेस देअर इज अ एंडिंग पॉइंट ऑफ एव्हरी ऍक्शन, रिॲक्शन, एव्हरीथिंग, व्हॉट एव्हर इज हॅपनिंग. जर का एक बीज पेरलं जात असेल तर एक वृक्ष मुळात सहित तयार होत असतो, मुळासहित नष्ट होत असतो. मग अशा प्रकारे हे नष्ट होण्याची प्रक्रिया कळतीये, तर मग नष्ट होण्याचं महत्व कळतंय, तर मग त्याला राखायचं कसं, त्याला त्याचं सांभाळायचं कसं. अंतरंगात एवढा मोठा गदारोळ असतो, त्या गदारोळातले घेण्यासारखं काय आहे तेवढं घ्यायचं आणि मग ते बाकीचं सगळं सोडून द्यायचं. मग हे स्किल डेव्हलपमेंट, हाऊ टू टेक द इसेन्शियल meaning of the chapters and throw out the whole the books. अशी पुस्तकं टाकून द्यायची. ही सगळी एक प्रकारे हे सगळं लिखावटीतनं छोटे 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 नोट्स आपल्याकडे तयार होत असतात. ह्या सगळ्या नोट्स सांभाळत बसायच्या का त्याच्यातलं मर्म सांभाळायचं. मग अशा प्रकारे आपण मर्म घ्यायचा आणि बाकी सोडून द्यायचं. हे सगळं स्किल आपण या एम्प्टिंग माइंडच्या प्रोसेस मधून शिकतो. तरी पण ह्याच्यातून काही प्रश्न राहतील आणि उठतील, त्याच्याविषयी चर्चा आपण नक्कीच करू शकू. अजून नक्की. दादानी कुठल्या पद्धतीने सांगायचं राहिलंय, आपण काय म्हणून विचारायचं वगैरे वगैरे, काय नाही, जस्ट काय ते मी करते हा, आपण आधी गप्पा मी करते. मारतोय. या गप्पांमधनं आणखीन काही निर्माण झालं तरी बोलत असतो या. असं काय त्यात कळत नाही कळत. ही चर्चा पण 1 तास 28 मिनिटाची झाली. खरंच हा पदार्थ खाण्यात कोणाला रस असेल तर मग हे डिस्कशन पार्टी म्हणून इतरांना पण कामाला येईल, असं आहे. खरंय खरंय. हा, विषयात रस असेल तर नक्कीच कोणीतरी ऐकतील की बाबा आपण असं शांतपणे ऐकूया. एम्प्टिंग माइंड, मन रिकामं करायचं असतं, होत असतं, करायचं असतं का, होत असतं, कसं करायचं, का करायचं, आणि त्याचं त्याचं तो ऍक्शन प्रोसेस आणि या सगळ्या गोष्टी आपण वेगवेगळ्या प्रकारे डिस्कस केल्या असं. हा, ते तसं भरून मी तर रिकामं असलेलं, भरून रिकामं असलेलं, म्हणजे ते फार सुंदर जातं ते वाक्य, फार भरा हुआ खालीपन का. भरा हुआ खालीपण. हा, ते हा, फार सुंदर, म्हणजे हा, त्याचं खरंच म्हणजे हा. फारच सुंदर. तुम्ही मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालंय का, म्हणजे मला पूर्वी खरंच म्हणजे मोठ्या एका प्रश्नाचं उत्तर मिळालं या वाक्यात. म्हणजे मला फक्त ते खाली पण होतं, त्यामुळे मला ते कन्फ्युजन होतं की मला तो आनंद का नाहीये, तो खाली पण याचा मला असा तो आनंद असतो तो का नाहीये, आता मला कळतं.
मग ते जब जब कहीं पे कुछ नहीं था, हा हे ते काव्य आहे, त्या काव्यामध्ये तरी पण पुढे ते काय म्हणतात, वही था वही था वही था. मग वेदर रिअली दिस नथिंगनेस इज रिअली नथिंग, तर मग ही केवढी मोठी गोष्ट उघडली ना आज आपल्या समोर, की उसमें भरा हुआ खाली पण आहे. हा. आणि मग इट इज फिल्ड विथ नथिंगनेस. सो द नथिंगनेस इज अ व्हेरी ग्रेट थिंग, दॅट इट इज फिल्ड विथ समथिंग. आणि कशाने भरलेलं आहे ते, त्याच्यासाठी समस्त मानवजात, समस्त जीव जंतू त्याच्यासाठी तर धावतोय, त्याच्या शोधात धावतोय, की तुम्ही कशा प्रकारे मला कशातून मिळेल, मला कसं साध्य करू ते, मला कशातून मिळेल ते. मग ह्याच्यात जन्ममृत्यूचं सार सापडणार आहे, ह्याच्यामध्ये परमेश्वर प्राप्तीचा आनंद मिळणार आहे, ह्याच्यात परमसत्य कळणार आहे, ह्याचा आत्मबोध होणार आहे काय, ह्याच्यात बंधमुक्तीच्या संकल्पनेतनं देखील मार्गस्थ होणार आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत, असं आहे. थँक्यू दादा, खूप छान. And absolutely without doing nothing. In the whole process, nothing doing is the very special and special idea and technique and tool even, की तुम्हाला खरंच काही करायचं नाहीये. So whatever is going to happen, it is going to happen automatically. म्हणून मी नेहमीच सगळ्यांना सांगत असतो, मग ते कसं होईल ते माझं हे कसं जाईल, मग ते प्रॉब्लेम सोल्युशन डिस्कशन असतात, काही लोकांचे वैयक्तिक जीवनातले प्रश्न कसं सुटेल, मग ते कसं होईल, ते मी म्हणतो ते सहज आणि आपोआप होईल. मग माझे वडील माझ्या लाईफला क्रिएटिव्ह देत नाहीयेत. माझ्या वडिलांनी मला अजूनही काही सांगितलं नाहीये की पुढं कसं होईल, ते कशाचं डिसिजन घेत नाहीत, काय नाहीये. मग कसं होईल ते सहज आणि आपोआप होईल, असंच मी एका ताईनं सांगत होतो वर्षभर. आणि मग माझे वडील डिसिजन घेत नाहीत प्रॉपर्टीचे ह्याचे त्याचे, मग पुढं कसं, असं होतं. आणि वडिलांची तर भयानक संघर्ष, विचित्र वागायचे, बोलायचे, त्याच्यामुळे मग बौद्धिक संघर्ष होता. पण एक वर्षभराच्या कालावधीनंतर मात्र त्यांच्या वडिलांनी त्या ताईना एक दिवशी बोलवलं आणि सांगितलं का, अगं तू ठाण्यामध्ये बघ, तुझ्यासाठी मी ते म्हणजे घर, तुझी व्यवस्था ठेवली, 1 कोटी रुपये त्यासाठी काढून ठेवले. 1 कोटीचं घर वडिलांनी घेतलं बरं का. काही क्लॅरिटी नाही, कधी होणार, कसं होणार, मी म्हणायचं सहज आणि आपोआप होणार आहे. मग पण त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःवर काम करावं लागेल. तुम्ही तुमच्या वडिलांवर काय काम, वडिलांनी योग्य निर्णय घ्यावे म्हणून तुम्ही काय करणार, तुम्ही स्वतःवर काम करा. मग मुलगी म्हणून तुम्ही कसं असलं पाहिजे त्याच्यावर लक्ष द्या. मग त्यांचं लक्ष वडिलांकडे, काळजी याच्यात गेला आणि कळत नकळत त्या विषयाची क्लॅरिटी आली. म्हणजे वैयक्तिक जीवनातले प्रश्न सोडवताना आपण तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे. मग जे कसं काय घडतं तर ते काही नाही, त्यासाठी काही करायचं नाही आणि ते सहज आणि आपोआप घडतं. असं ते शेवटी त्याचं फायनल अनालिसिस आणि सोल्युशन आहे. कोणी सगळेजण सहजला बिलीव्ह नाही करत ना दादा. सगळ्यांना असं वाटतं की आपल्याला असं वाटतं की काही मिळवायचं असेल तर भरपूर काहीतरी करावं लागेल. पण तेच सांगत आलंय ना लहानपणापासून की मेहनत केल्याशिवाय फळ नाही मिळणार, कष्ट केल्याशिवाय हे नाही मिळणार, ऐकत आलो ना पहिल्यापासून. हा, तर मग काहीतरी करावं लागणार हे नक्की आहे. पण काहीतरी करावं लागणार म्हणून आपण काहीतरी करत असू, तर मग ते करणं कसं असलं पाहिजे हे समजण्यासाठी ही सहज गोष्ट किंवा हे काही न करण्याचं मूल्य समजलं पाहिजे. कारण जोपर्यंत त्याला काही न करण्याचं मूल्य समजत नाही, तो काहीतरी करताना काहीतरी करून बसला तर काहीतरीच होणार आहे ना. मग त्याच्या हातात ते प्राप्त होण्याऐवजी ते न प्राप्त होण्यासाठी तोच काहीतरी करून बसलेला त्यालाच कारणीभूत ठरलेला असू शकेल, असं असू शकतं. म्हणजे चुकीच्या पद्धतीने साध्य प्राप्त करण्यासाठी चुकीच्या पद्धतीने केलेले प्रयत्न अपयश पदवी पडणारा कारणीभूत असतील, तर परत काय म्हणणार की द सेव्हरल वेज आय एम डुईंग द ग्रेट थिंग बट फायनली आय एम नॉट गेटिंग दॅट व्हॉट आय वॉन्ट. तर हाऊ ही वॉज डुईंग दॅट इफ यू आर नॉट ऑब्झर्व, त्याला जर हे समजलंच नाही की त्यासाठी मी काय करत होतो, मी कसं करायला पाहिजे होतं, हे समजण्यासाठी डुईंग नथिंगचं
प्रॅक्टिस खूप महत्वाची असते. बरोबर. कारण Clarity. till you are Clarity. not learning the skill of doing the thing, तर you won't be able to understand the real essentiality of doing something. काय नेमकं करायचं हे समजण्यासाठी काही न करण्याचं कौशल्य शिकणं गरजेचं आहे, असं आहे. बरोबर. म्हणून हे रिक्त मुक्त मनाची अवस्था ज्याला साध्य नाही झाली, त्याच्याकडे रिक्त आणि मुक्त मनच नाहीये. ते मन एक सुदृढ संकल्प आणि सुदृढ यशस्वीता साध्य कशी करणार? हम्म. कारण त्याच्यात रिक्त आणि मुक्त मन नाहीये. तर मग जे शांतपणे निर्णय घेणारं मन असतं ते सर्वोत्कृष्ट यशस्वी काम करू शकतं, नाही का? बरोबर. असं आहे. म्हणून त्यासाठी हे डुईंग नथिंग स्किल जे आहे ते शिकणं गरजेचं असतं, असं आहे. आता समिता ताईची खर तर सर्दी गच्च भरली, ती रिकामं होणं फार महत्वाचं आहे. आणि मी जोरदार 1:36 मी सायलेन्सिंग आणि एम्प्टिंग माइंड सांगतोय, पण इथं सर्दी भरली हो गच्च. तिची काय आता अवस्था आहे. शी इज सफरिंग इन डिफरंट वे. आय एम गिव्हिंग द सोल्युशन इन डिफरंट वे, असं झालंय. मला रिलीफ मिळतो तुमच्याकडे चॅट करून. काल दिली म्हणजे तो त्या मोमेंट परत सगळं काय म्हणतात एम्प्टी.